तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा होस्ट आणि मित्र ओमकार ज्ञानमोठे. आणि आज आपण काहीतरी वेगळं करणार आहोत परत. तर मग आज आपल्या बरोबर आहे एक व्यक्ती ज्यांनी अमरावती पासून रशियाची ट्रिप प्लॅन केलेली आणि तो यात वेगळं काय करणार होता, तर तो यात हिचहायकिंग करून जाणार होता. हिचहायकिंग, विचार करा किती अंतर आहे ते. आणि आज आपल्या बरोबर तो व्यक्ती आलेला आहे. पियुष, इंट्रोड्यूस युअरसेल्फ. हाय ओंकार, फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू व्हेरी मच मला इन्व्हाइट केल्याबद्दल इथे. आणि जसं की तू इंट्रोडक्शन विचारलं, माझं नाव पियुष हरणे, मी अमरावतीला राहतो, विदर्भ रिजनमध्ये. आणि मी एक डिजिटल नोमॅड आहे. मी ऑनलाईन मार्केटिंग करतो आणि ट्रॅव्हल करतो ॲट द सेम टाइम. तर या व्हिडिओचा काय पर्पस आहे, आज हा व्हिडिओ आपण का करत आहोत, तर ऍक्च्युली हा एक Q&A सेशन आहे, जसं मागे झालेला तसाच. आणि आज आपण इंटरव्ह्यू करणार आहोत पियुषला. सो सुरुवात करूया. पियुष तयार? बिलकुल तयार. ओके. तर मग पहिला प्रश्न असा आहे की हु इज पियुष? हु म्हणजे सुरुवात कशी झाली, काय इन्स्पायर केलं तुला आणि कसा तू पियुष हरणे युट्यूबर झालास? ओके, तो बेसिकली ट्रॅव्हलिंगचा जो शौक होता मला, तो आधीपासूनच होता. मला ट्रॅव्हल नेहमीच करायचं होतं. बट जेव्हापासून जिंदगी ना मिलेगी दोबारा पिक्चर बघितला ना, तेव्हापासून एक किडा घुसलेला होता डोक्यामध्ये की यार ट्रॅव्हलिंग करायचं आपल्याला. आणि मी इंटरनेटवर सर्च करत राहायचो, ट्रॅव्हल व्लॉग्स बघायचो लोकांचे. आणि असं वाटायचं की एक दिवस माझा पण येईल, मला पण ट्रॅव्हल करायचं आहे. आणि मग मी सोल्युशन काढत गेलो आणि बेसिकली वेगवेगळे जे काही ब्लॉग्स आहे, माउंटेन ट्रेकर, नोमॅडिक इंडियन, यांच्याकडून पण मला खूप इन्स्पिरेशन भेटलं की यार हे लोक करू शकतात, तर मी का बरं नाही करू शकत. तर मग मी याच्या आधी पण भरपूर ट्रॅव्हल केलं आणि गोवा या साईडला वगैरे. पण तेव्हा मी ब्लॉगिंग नाही करायचो. माझा एक खूप जवळचा मित्र होता, तो म्हणाला मला की यार तू ब्लॉग स्टार्ट कर, तू तसा पण ट्रॅव्हल करतोय, तर तू जर ब्लॉग करशील तर तुझा एक ऑडियन्स बिल्डअप होईल व्यवस्थित युट्यूबवर. तर मग मी माझा जो फर्स्ट जर्नी केली होती लद्दाखची, तर त्यामध्ये माझा 15 डेजचा एक 15 दिवसाचा एक टूर होता. तो माझा सोलो टूर होता आणि ती मी जर्नी युट्यूबवर टाकली. तर लोकांचा रिस्पॉन्स मला चांगला मिळाला की यार तू पहिल्यांदा तू ब्लॉग करतोय असं वाटत नाही आहे, चांगला करतोय. तर मग त्याच्यानंतर मग मी ही जर्नी प्लॅन केली. तर बेसिकली युट्यूब हे मला सध्या पण मी फक्त युट्यूब एक माझा एक सोर्स बघतो, लोकांना माझे एक्सपिरियन्सेस शेअर करण्याचा एक सोर्स बघतो. मी कधी पण मी युट्यूबर बनेल किंवा ट्रॅव्हल ब्लॉगर मला बनायचं आहे असं मी कधी विचार नव्हता केला. बट आता मी लोकांचा जेव्हा प्रतिसाद बघतो तेव्हा मला वाटते की एक टाइम असा येईल की मी युट्यूब पण फुल टाइम करेल. क्या बात आहे. खरंच आपल्याला हा प्लॅटफॉर्म म्हणजे सगळ्यांसाठी, जोही ती मेहनत करायला तयार आहे किंवा जोही ब्लॉग करून त्याचा व्ह्यू मांडण्याचा प्रयत्न करायला तयार आहे, हा प्लॅटफॉर्म खरंच खूप चांगला आहे. आणि मुख्य म्हणजे तर तो फ्री आहे. आपण फ्री मध्ये अपलोड करू शकतो आणि त्याच्याहून समज जेव्हा आपली ऑडियन्स बिल्डअप होते तेव्हा आपल्याला इन्कमही येतो. वेळ लागतो पण ठीक आहे, चांगलं आहे. करेक्ट. तर येऊया आपण दुसऱ्या प्रश्नावर. पियुष, मला सांग तुझ्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड कसं आहे, म्हणजे तू कन्व्हिन्स कसं केलं तुझ्या पॅरेंट्सना की मला जायचंय, मला ही ट्रिप करायची, मला ब्लॉग करायचंय, कसं? ओके, अच्छा, हे खूप फनी आहे. पहिली गोष्ट, माझे पॅरेंट्स थोडे ओपन माइंडेड आहे. म्हणजे माझ्यावर भरोसा करतात की हा कुठेही जाईल तरी वापस येऊन जाईल ऍटलिस्ट. तर तसा भरोसा माझ्या पॅरेंट्सला माझ्यावर नेहमीच होता. पण मी हे त्यांना सांगू नाही शकलो की मला हिचहायकिंग करायचं. बेसिकली त्यांना हिचहायकिंगचा कॉन्सेप्ट पण नाही माहिती. तर मी त्यांना कसं सांगणार की मी हिचहायकिंग ही जर्नी करत आहे वगैरे. तर मी ही जर्नी प्लॅन केली सगळी, अमरावती पासनं तर मॉस्को पर्यंत थोडी प्लॅन केली. आणि मग मला निघायच्या एक हफ्त्या आधीपासून मी प्लॅन करायचो की आज आई बाबाला सांगायचं, उद्या सांगायचं, असं करत करत 3 दिवस राहिले माझ्या जर्नीला. तरी माझ्या घरच्यांना माहिती नव्हतं की मी खरं जाणार आहे. मग एका दिवशी थोडी हिंमत लावून बसलो जेवायच्या वेळेस आणि त्यांना सांगितलं की माझी अशी जर्नी आहे. बट त्यांना मी हिचहायकिंग नाही सांगितलं.
कारण मग त्यांचे कन्सर्न्स वाढतील, प्रश्न वाढतील आणि मग हे सगळं होतील. तर मग त्यांना मी फक्त बेसिकली एवढं सांगितलं की माझा एक ट्रिप आहे, बट मी ती बाय लँड जातोय, म्हणजे ट्रेन वगैरे घेईल, बस वगैरे घेईल. माझी 6 मंथ्सची ट्रिप आहे आणि असं असं मला जायचं आहे. जसं आता मला नागपूरवरनं माझी ट्रेन आहे, असं त्यांना सांगितलं. त्यांना हे नव्हतं माहिती. मी त्यांना हे पण सांगितलं मी प्लेन पण घेईल मधात, बट माझी 6 मंथ्सची जर्नी आहे. जेव्हा माझा पहिला व्लॉग आला तिथून 15 दिवसानंतर आणि तेव्हा घरच्यांनी व्लॉग बघितला, तेव्हा मग मला फोन केलेला घरच्यांनी, बोलला तू ट्रक मध्ये गेला. मी म्हटलं हो, मला असं करायचं होतं हिच हायकिंगचं. तर मग मी त्यांना सांगितलं की मला हे करायचं आहे, माझी हे ड्रीम जर्नी आहे, मला हे कम्प्लीट करायची आहे. ते म्हणाले ओके काही प्रॉब्लेम नाही. बट तसे पाहिले तर माझे पॅरेंट्स खूप ओपन माइंडेड आहे. मला कधी कोणत्या गोष्टीसाठी नाही म्हटलंय त्यांनी. वा, क्या बात आहे, क्या बात आहे. आणि हे आपल्या सगळ्या म्हणजे आपल्या जनरेशन किंवा आपल्या पॅरेंट्सने अडॅप्ट केलं पाहिजे, कारण हा विचार जरा वेस्टर्न आहे आणि म्हणजे ते कल्चरच वेगळं आहे. पण ही विचारसरणी असू शकते लोकांची, हे विचार म्हणजे ऍक्सेप्ट करणं हा खूप मोठा हे पॉइंट आहे. ठीक आहे, मग आपण जाऊया पुढच्या प्रश्नावर. तुझ्या आत्ताच्या ट्रिपचं प्लॅनिंग आणि कसं काय, म्हणजे तू विचार केला आणि तू प्लॅन कसं काय केला एक्झॅक्टली ते सांग. हे ऐकायला आता खूप फनी वाटेल, बट मी प्लॅन म्हणजे एक्झॅक्टली असं काही प्लॅन नव्हतं केलं. हे ऐकायला खूप फनी वाटेल की 6 महिन्याची ट्रिप करतोय आणि काही प्लॅन नाही केलं. तर मी बेसिकली सांगतो की झालं कसं सगळं, की मला मी युट्यूबवर ब्लॉग्स बघायचो आणि ते एक होतं मला की मला ही जर्नी करायची आहे इथनं रशियापर्यंत 6 मंथ्सची. तर मग मी इन्स्पायर्ड झालो आणि मला ते करायचं मी ठरवलं. बट मला विजा प्रोसिजर्स आणि या गोष्टींबद्दल काहीच नॉलेज नव्हतं. आणि मी याआधी फक्त एकचदा आउट ऑफ कंट्री गेलेलो UAE ला. तर बेसिकली हे सेकंड टाइम होतं फक्त की मी एक आउट ऑफ कंट्री जाईल. तर मग मी थोडी बहुत इन्फॉर्मेशन काढली की म्यानमारचा विजा ऑनलाईन मिळतो, मग थायलंडचा विजा जो आहे तो हे मिळतो आपल्याला ऑन अरायव्हल मिळतो, कंबोडियाचा ऑन अरायव्हल मिळतो, लाओसचा ऑन अरायव्हल मिळतो आणि व्हिएतनामचा विजा आहे. तर एवढी मला फक्त इंटरनेटवरून माहिती कळली आणि मग मी बॉर्डर क्रॉसिंग चेक करायला सुरुवात केली. फॉर एक्झाम्पल बॉर्डर क्रॉसिंग बिटवीन इंडिया अँड म्यानमार. तर मग मला इन्फॉर्मेशन यायची गुगलवर की ही बॉर्डर क्रॉसिंग आहे. तर बेसिकली मी फक्त निघालो एवढ्याच नॉलेजनी की काहीतरी करायचं. मी म्यानमारचा विजा अप्लाय केला बाय माय सेल्फ त्यांच्या वेबसाईटवर. दुसऱ्याच दिवशी मला विजा आला. मी $50 पे केलेले त्याचे आणि बस मी निघून गेलो. मला काहीच नव्हतं माहित की एक्झॅक्टली मला कुठली बॉर्डर क्रॉस करायची आहे, मला समोर काय करायचं आहे. फक्त मी एवढं ठरवलं होतं की एक मोबाईल आहे आपल्याकडे आणि गुगल मॅप्स फक्त फॉलो करायचे आणि बॉर्डर क्रॉसिंगवर पोहोचायचं आणि तिथे बघायचं मग काय होतं बॉर्डर क्रॉस करायची. मला हे नव्हतं माहिती की मी चायनाचा विजा कसा घेईल, मला हे नव्हतं माहिती की मी मंगोलियाचा विजा कसा घेईल, मला हे सुद्धा नव्हतं माहिती की मी रशियाचा विजा कसा घेईल. बट फक्त एवढं ठरवलं होतं की जे काही ऑब्स्टेकल्स येतील ते मी क्रॉस करून मी पोहोचून जाईल. मस्त उत्तर मिळालंय. मला असं वाटतंय मंडळी खूप त्यांना माहिती मिळाली असेल. तर असा प्रश्न आला मला परत की अरे तू म्हटलंस विजा बद्दल, तर मग टोटल कॉस्ट मध्ये काय वाटतं तुला, विजाला किती टक्के लागत असतील किंवा विजा कॉस्ट किती होत असेल अंदाजे, समज जर एकाने लँड बॉर्डर क्रॉसिंग ठरवली तर इट डिपेंड्स अपॉन कंट्री टू कंट्री. प्रत्येक कंट्रीचे आणि प्रत्येक नॅशनॅलिटीसाठी रूल्स वेगवेगळे आहे. बट मी थोडी बहुत मला इन्फॉर्मेशन आहे त्या हिशोबाने मी सांगतो की जसं आता म्यानमारचा विजा आपल्याला $50 ऑनलाईन लागतं. लाओसचा विजा काहीतरी $20 ला वगैरे मिळतं, $20-30. मला एक्झॅक्टली आठवत नाही आता. थायलंडचा तर ऑन अरायव्हल सध्या इंडियासाठी फ्री आहे, 15 days फ्री, नो चार्जेस थायलंडसाठी. त्याच्यानंतर कंबोडियाला पण अशीच काहीतरी नॉर्मल एक फी आहे $30-35 व्हिएतनामचा पण ऑनलाईनच विजा आहे, अराउंड तेच $30-40-50 मधात. आणि त्याच्यानंतर मग रशियाचा विजा मी असं ऐकलाय की अप टू 100-150 लागू शकतं. चायनाचा आय हॅव नो आयडिया. बट जर आपण टोटल जर कन्सिडर केलं तर इट डिपेंड्स अपॉन युअर ट्रिप. जर तुम्ही कोणत्या ट्रिपला जात आहे तर इझिली इन्फॉर्मेशन आपल्याला अवेलेबल मिळू शकते की कोणत्या कंट्रीचा विजा कितीला आहे. बट ओव्हरऑल असा एकदम खूप जास्त एक्सपेन्स लागतो विजाला असं सुद्धा नाही आहे. बट काही प्रमाणात लागतो एक्सपेन्स सुद्धा विजाला, बऱ्यापैकी लागतो. ओके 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 ओके. असे काही ऍप्स किंवा वेबसाईट जे तू रेकमेंड करशील या सगळ्या ट्रॅव्हलिंगला सफल करण्यासाठी?
ओके शुअर. तर फर्स्ट तर काउच सर्फिंग माय बेस्ट ॲप, मला खूप आवडतं. तर काउच Yeah. सर्फिंग बेसिकली मी ऑडियन्सला सांगतो ज्यांना माहिती नसेल. काउच सर्फिंग एक ॲप आहे, एक कम्युनिटी आहे जिथे आपण ट्रॅव्हलर्सला होस्ट करू शकतो आणि आपण पण जेव्हा कुठे बाहेर जातो आपण आपल्याला सुद्धा लोक होस्ट करतात त्यांच्या घरी. आपण राहतो त्यांच्यासोबत डिनर लंच हे सगळं करतो. तर ते एक म्हणजे एक फक्त पैसे वाचवण्यासाठी म्हणून नाही, आपण लोकली कोणत्या पण जागेला कनेक्ट होऊ शकतो त्या गोष्टीने. म्हणून मी जेवढे लोक हे व्हिडिओ वगैरे बघतात त्यांना पण मी एनकरेज करेल की तुम्ही काउचसर्फिंग ॲप डाउनलोड करा, लोकांना होस्ट करा, लोक पण तुम्हाला होस्ट करील जेव्हा पण तुम्ही कुठे जाल तेव्हा. हे एक ऍप झालं. आणि त्याच्यानंतर तर मी बेसिकली असे जास्त ऍप्स यूज नाही केले टू बी ऑनेस्ट. एक आपलं मॅप्स आहे, सॉरी maps.me इज व्हेरी व्हेरी कंपल्सरी ऍप इफ यू आर ट्रॅव्हलिंग सोलो. maps.me एक ऍप आहे, ते ऑफलाईन मॅप्स आहे. म्हणजे जसं गुगल मॅप्स आपलं Okay, ऑनलाईन okay. मॅप्स आहे, maps.me एक ऑफलाईन मॅप आहे. तुमचं इंटरनेट नसेल सुद्धा तरी तुम्हाला फक्त लोकेशन ऑन करायचं आहे आणि जेव्हा पण तुम्ही इंटरनेट नसेल सुद्धा तरी पण तुम्ही सगळं नेव्हिगेट करू शकता. तर बेसिकली हे 2 ऍप मी सांगेल की प्रत्येकाला सोलो ट्रॅव्हलरला लागेल, प्रेफरेबल आहेत म्हणजे ते Preferable आहे, ऍप पाहिजे करून. असले पाहिजे. ओके ओके चालेल. येस, तर महत्वाच्या प्रश्नाकडे येऊया. या सगळ्याला तू ट्रॅव्हल कॉस्ट अरेंज केली कुठून? तू शिकतोय की काय करतोय एक्झॅक्टली? म्हणजे तू बिझनेस करतोयस की कसं फंड करतोय? ओके, सो मी एक डिजिटल नोमॅड आहे. डिजिटल नोमॅड मीन्स बेसिकली मी ट्रॅव्हल पण करतो आणि ॲट द सेम टाइम मी पैसे पण कमवतो. तर पैसे कमवणे, डिजिटल नोमॅड म्हणजे ऑनलाईन पैसे कमवणे आणि सोबत फिरणे. तर ऑनलाईन पैसे कमवण्याचे वेगवेगळे प्रकार राहतात. अफिलिएट मार्केटिंग, सोशल मीडिया मार्केटिंग, त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग, खूप सारे त्याच्यामध्ये प्रकार राहते. तर मी बेसिकली एक सोशल मीडिया मार्केटर आहे. मी लोकांना सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो सोशल मीडिया मार्केटिंगच्या, पेड ॲड्स वगैरे. आणि त्याच थ्रू मी माझे अफिलिएट मार्केटिंग सुद्धा मी करतो, मी ड्रॉपशिपिंग सुद्धा करतो. म्हणजे एक माझा ऑनलाईन बिझनेस पण म्हणू शकतो आपण. माझी कंपनी रजिस्टर्ड आहे प्रायव्हेट लिमिटेड, तर मी बिझनेस सुद्धा करतो ॲट द सेम टाइम. बट माझा बिझनेस थोडा लोकांशी वेगळा आहे की मला बिझनेससाठी फक्त एक लॅपटॉप पाहिजे आणि वायफाय पाहिजे आणि जे मला कुठे पण मिळू शकतं. तर मी बिझनेस पण करतो आणि ट्रॅव्हल पण करतो ॲट द सेम टाइम. ओके ओके, क्या बात आहे. आणि समज जर कोणाला सुरुवात करायची असेल या डोमेन मध्ये, तर त्यांनी अप्रोच कसं केलं पाहिजे की डिजिटल नोमॅड व्हायचं आहे, म्हणजे लॅपटॉप आणि वायफाय वर काम करण्यासाठी मी समज मला आज सुरुवात करायची तर मी कुठून सुरुवात करू? राईट. फर्स्ट ऑफ ऑल एक तुमच्याकडे स्किल असली पाहिजे काहीतरी. एक गोष्ट आहे की स्किल असली पाहिजे. फॉर एक्झाम्पल तुम्ही सोशल मीडिया मार्केटिंग करू शकता, तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करू शकता, राईट. तुम्ही बाकीचे म्हणजे अफिलिएट मार्केटिंग करू शकता, फोटोग्राफी करू शकता. फोटोग्राफी थ्रू पण आजकाल लोक खूप पैसे कमवत आहे. तर एक तुम्हाला कोणती तरी एक स्किल पाहिजे आहे, तुमच्याकडे एक स्किल सेट पाहिजे आहे आणि त्याचं एक टॅलेंट पाहिजे आहे. त्याला ऑनलाईन विकायचं ते टॅलेंट, म्हणजे तुम्हाला क्लायंट्स मिळाले पाहिजे, त्याचं एक ऑनलाईन विकण्याचं एक टॅलेंट. आणि ऍक्च्युली माझ्या डोक्यामध्ये आहे की काहीतरी आता माझी जशी ऑडियन्स बिल्डअप होत आहे हळूहळू युट्यूबवर, लोकांसाठी एक काहीतरी कॉन्टेंट आणणे की ज्याच्यामध्ये मी त्यांना सोशल मीडिया मार्केटिंग, फायवरवर फ्रीलॅन्सर कसं बनायचं, वेगवेगळे गिग्स कसे करायचे आणि ह्या सगळं एक नॉलेज मी लोकांना दिलं पाहिजे. म्हणजे मला द्यायचं आहे ऍक्च्युली, कारण खूप लोकांचे मला डीएम येतात इंस्टाग्रामवर की मला पण ट्रॅव्हल करायचं आहे बट फंडचा प्रॉब्लेम आहे, किंवा असे विचारतात की तू ट्रॅव्हलला. तर खूप लोकांची अशी इच्छा आहे आणि टू बी ऑनेस्ट इट्स नॉट हार्ड. ते एवढं हार्ड नाही आहे. तुम्ही जर 2-3 महिन्याच्या प्रॅक्टिसवर सुद्धा तुम्ही अर्निंग सुरू करू शकता ऑनलाईन आणि ट्रॅव्हल सुरू करू शकता. तर मला तो कॉन्टेंट आणायचा आहे, लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. तो कॉन्टेंट सोशल मीडिया मार्केटिंग शिकवेल मी त्याच्यामध्ये अफिलिएट मार्केटिंग शिकवेल मी, त्याच्यामध्ये ई कॉमर्स शिकवेल मी, त्याच्यामध्ये व्हिडिओ एडिटिंग तर जास्त नाही बट थोडा जे एक बेसिक नॉलेज आहे व्हिडिओ एडिटिंगचं ते देईल. आणि म्हणजे एक डिजिटल नोमॅड किट टाईप राहील ते, ज्याच्यामध्ये मला हे सगळं नॉलेज ऑडियन्सला द्यायचं आहे. हाऊ टू बी डिजिटल नोमॅड. अप्रतिम अप्रतिम. तर तू आता मेन्शन केलं की काहीतरी एक प्लॅटफॉर्म आहे फायवर नावाचा. असे हा फायवर एक प्लॅटफॉर्म आहे की असे आणखीन काही आहेत की कसं काय? म्हणजे आहे प्लॅटफॉर्म आहे. तर अपवर्क सुद्धा एक प्लॅटफॉर्म आहे. तर हे प्लॅटफॉर्म असे आहे की तुमच्याकडे काही स्किल असू शकते, राईट. आता तू जसं व्हिडिओ एडिटिंग करतो, राईट, तर तू फायवरवर जाऊन स्वतः एक गिग बनवू शकतो. गिग म्हणजे एक बेसिकली एक जॉब ऑफर की मी हे करू शकतो
ठीक आहे, आणि एवढ्या एवढ्या पैशामध्ये की जर तुम्हाला पाहिजे असेल हे तर तुम्ही मला अप्रोच करू शकता. तर काय होतं की इंडिया आणि आपले जे डेव्हलपिंग कंट्रीज आहे एशियाच्या, ते त्यांचे जे गिग्स आहे फॉर एक्झाम्पल ते ॲज कम्पेअर टू चीप असतं वेस्टर्न गिग्सच्या, तर आपल्याला जास्त ऑफर्स मिळण्याचे पण चान्सेस असतो. तर हे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहे, जे काही तुमच्यामध्ये स्किल आहे, सोशल मीडिया मार्केटिंग, व्हिडिओ एडिटिंग, व्हॉइस ओव्हर, खूप काही काही आहे वेगवेगळं. म्हणजे मी आता मला आठवत नाही आहे एका वेळेला, बट खूप काही असे स्किल्स आहेत. तुम्ही फक्त तुमचे स्किल पुटअप करा तिथे आणि तुम्हाला ऑफर मिळेल तुमच्या स्किल्ससाठी. म्हणजे काही ना काहीतरी तरी त्या लिस्ट मधून एखाद तरी एक असं काम येत असेल Right. जे करू शकतो Right, आपण, right. आणि त्याच्यातून इन्कमही येईल. आपल्याला माहितच नसेल की असं काम केल्याने आपल्याला इन्कमही येऊ शकतो. इन्कम येऊ शकते. राईट, करेक्ट. एक्झॅक्टली. तर सो पियुष, मला असं सांग की आता तू सध्या कुठे आहे आणि करोनाने काय इफेक्ट झालाय या ट्रिपवर तुझ्या? सध्या तर मी सेफ फॅमिली सोबत घरी अमरावतीला आहे माझ्या, आणि आता कोरोनामुळे तर म्हणजे पूर्ण ट्रिपच फेल झालेली. तर मी लाओस पर्यंत गेलो सक्सेसफुल. मी पहिले इंडिया म्यानमारची बॉर्डर क्रॉस केली, मग म्यानमारमध्ये मी अराउंड 22 डेज होतो. त्याच्यानंतर मी थायलंडमध्ये होतो अराउंड 22 डेज सेम. त्यानंतर मग मी थायलंड लाओस बॉर्डर क्रॉस केली. मी लाओसमध्ये पण काही दिवस होतो. बट त्यानंतर मग म्हणजे सगळं सिच्युएशन चेंज व्हायला लागली, बॉर्डर्स क्रॉस व्हायला लागले आणि म्हणजे काही खरं दिसलं नाही मला. तर मग मला थोडा एक सेन्स आला, कारण खूप सारे माझे फेलो ट्रॅव्हलर्स सुद्धा मी ज्यांच्यासोबत भेटत होतो म्हणजे डेली बेस, ते सुद्धा वापस जात होते. तर मला पण तेव्हा बेस्ट हे वाटलं की वापस जायचं. तर मग मी रिटर्न थायलंडला आलो. थायलंडमध्ये 1-2 दिवस मी थांबलो, अजून सिच्युएशन थोडी स्टडी केली, आणि मग तेव्हा पण मला कळलं की आता म्हणजे सगळं बंद होईल, लॉकडाऊन वगैरे या सगळ्या गोष्टी. तर मग मी रिटर्न इंडियाला आलेलो आहे. बट ही माझी ड्रीम जर्नी होती आणि आता सुद्धा आहे. तर मला ही ट्रिप कम्प्लीट करायची आहे, बट मी हे सांगू नाही शकत की मी कधी करेल. बट मी जेव्हा पण करेल तेव्हा लाओस पासूनच मला स्टार्ट करायचं, जिथे मी थांबली होती माझी ट्रिप तिथपासून स्टार्ट करायचं आहे. मला या जर्नीमध्ये एक थोडी बॅक इंजुरी झालेली आहे, स्पाइन इंजुरी. मी एका वॉटरफॉल मधून जवळपास 10-12 फूट मी पडलेलो होतो. तर मला एक स्पाइन इंजुरी आलेली आहे. तर मी थोडं रेस्टवर आहे 1-2 महिने तरी. बट मला ही ट्रिप कंटिन्यू करायची आहे आणि होपफुली लवकरच मी ही ट्रिप लाओसवरनं कंटिन्यू करेल रशियापर्यंत. क्या बात आहे. सो म्हणजे डायरेक्ट लाओसला तो फ्लाईट घेशील आणि मग तिकडून डायरेक्ट कंटिन्यू करशील. अच्छा, चांगला प्लॅन. तुला काय वाटतं की हे लॉकडाऊन केव्हा लिफ्ट होईल, किंवा आपल्याला या वर्षी ट्रॅव्हल करायला मिळेल का? कारण 6 महिने ऑलरेडी झालेले आहेत आज बघितलं गेलं तर. मग या वर्षात होईल ट्रॅव्हल पॉसिबल? होपफुली होईल पॉसिबल, कारण मी आता न्यूज बघतोय की जसं व्हिएतनामनी 1 जून पासून बॉर्डर ओपन केलेले आहे. इंडिया पण आता पुढच्या महिन्यापासून इंडियाच्या पण होपफुली इंटरनॅशनल बॉर्डर्स सुरू होऊन जाईल. तर होप तर आहे, होप फॉर बेस्ट जसं म्हणतात. तर मला वाटत तर आहे की होईल, पण तरी पण सुद्धा 2-3 महिने तर थोडं कठीणच राहील. आणि मी इन्करेज पण नाही करणार सध्या हे सगळं शांत होऊपर्यंत ट्रॅव्हल करायला. एकदा हे सगळं शांत झालं, थोडं गोष्टी नॉर्मल आल्या, तर मग ट्रॅव्हल करणंच आहे. ओके, तर मग माझा शेवटचा प्रश्न असा आहे की तुझा आपल्या फेलो ट्रॅव्हलर्सला किंवा ज्यांना फिरण्याची आवड आहे किंवा त्यांना खरंच फिरायचंय, काय मेसेज देशील तू? माझा मेसेज सिम्पल राहील बेसिकली की ट्रॅव्हल जर तुम्हाला जर म्हणजे इच्छा आहे ट्रॅव्हल करण्याची, तुम्हाला वाटत आहे म्हणजे एक पॅशन वाटत आहे ट्रॅव्हलिंग मध्ये, आणि तुम्ही जर स्वतःला होल्ड बॅक करत आहे फायनान्शियल प्रॉब्लेमसाठी, तर टेक्निकली तसं बघितलं ना तर ट्रॅव्हलला खूप सारा पैसा नाही पाहिजे. म्हणजे इंडियामध्ये लोकांना खूप वाटतं की म्हणजे जर ट्रॅव्हल करायचं तर हजारो आणि लाखो रुपये पाहिजे. मी असे पण सुद्धा ट्रॅव्हलर बघितलेले आहे की 200 to 300 रुपीज पर डे मध्ये ते ट्रॅव्हल करत आहे. आणि फक्त इंडियामध्ये नाही, मी साऊथ ईस्ट एशियामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी मी असे पण सुद्धा ट्रॅव्हलर्स बघितलेले आहे. तर बेसिकली विचार नका करू, कधीपर्यंत तुम्ही ब्लॉग्स बघत राहाल दुसऱ्यांचे. ऍक्शन घ्या आणि ब्लॉग बघा, असं नाही ब्लॉग बघा, बट फक्त ब्लॉगच नका बघू, ऍक्शन घ्या त्यावर आणि बस ट्रॅव्हल करा. ऍक्शन घेणं खरंच महत्वाचं आहे. कारण तुम्ही तुमचा घराचा दरवाजा आहे, ते गेट आहे, आणि त्या गेटच्या बाहेर तुमचं कम्फर्ट झोन संपतं. तर जोपर्यंत तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर पडणार नाही तर तुम्हाला जग कळणारच नाही की कसं असतं. मला एक गोष्ट ऍड करायची आहे मला यामध्ये फक्त, की जसं तू कम्फर्ट झोन बद्दल बोलला, तर एक्झॅक्टली
दिस इज एक्झॅक्टली राईट. कारण तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडता, तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर आलेले आणि तुम्हाला एवढं काही शिकायला मिळतं. तुम्ही ट्रॅव्हलिंग जेव्हा करता ना, तेव्हा तुम्हाला जग एवढं काही शिकवतो. म्हणजे ट्रॅव्हलिंग म्हणजे फक्त गुड एक्सपिरियन्सेस नाही, तुम्हाला बॅड एक्सपिरियन्सेस सुद्धा मिळतात. बट त्या बॅड एक्सपिरियन्सेस मध्ये सुद्धा काहीतरी तुम्ही गुड शोधू शकता, की म्हणजे कुठून ना कुठून म्हणजे तुम्हाला एक तुमची मॅच्युरिटी लेवल सुद्धा वाढते जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल वाढते. करता. तुम्ही वेगवेगळे लोक बघता डेली बेसिसवर, तर एक तो वेगळ्या लेवलची एक ते एज्युकेशन राहतं जे तुम्हाला स्कूल्स आणि कॉलेजेसमध्ये नाही मिळू शकत. तर खरंच मी आहे. प्रत्येकाला सांगेल, म्हणजे ज्याला फक्त आवड आहे ट्रॅव्हलिंगची त्यालाच नाही, बट प्रत्येकाने ट्रॅव्हल केलेलं पाहिजे. कारण असंही आहे की आपलं फॉर्मल जे एज्युकेशन आहे तो सर्वात सोपा रस्ता आहे की तुम्हाला सक्सेसफुल व्हायचंय लाईफ मध्ये, तर तो सर्वात सोपा रस्ता आहे. पण असे अल्टरनेटिव्ह रूट्स घेतले तर मग तुम्हाला वेगळा एक्सपिरियन्स मिळेल, काहीतरी नवीन शिकायला मिळेल. आणि तुम्ही ऍक्च्युली सांगायला गेलं की तुम्ही असं तुम्हाला आतून एक फिलिंग येईल की तुम्ही काहीतरी वेगळं केलं लाईफ मध्ये. तर मित्रांनो, याच नोटवर आपण एंड करूया आपलं इंटरव्ह्यू सेशन. आणि थँक्यू सो मच फॉर जॉईनिंग अस. युअर वेलकम. थँक्यू.